राम राम मंडळी, गुडघे दुखीचा त्रास फक्त 3 दिवसात बरा करणारा आयुर्वेदिक उपाय आज तुमच्या करता घेऊन आलोय बघा। होय, समोर ही जी पट्टी दिसती आ, रात्रीला झोपताना आपल्या गुडघ्यावर गुंडाळून लावायची आणि बिनधास झोपी जायचं। फक्त 3 दिवसात गुडघ्याच्या वेदना 100% बऱ्या होणार, गुडघा दुखायचा थांबणार, सूज आलेली असन सूज सुद्धा ओसरणार। आता हे उपाय करायचा तरी कसा, ह्याच्यासाठी पहिला पदार्थ काय दिसतंय, हा ही आहे जायफळ। ही जायफळ गुडघेदुखी बरी करते बरं का, चांगलं खिसून घ्यायचं। हा, 1 छोटा चम्मच इतकी जायफळाची पावडर आपल्याला लागणार आहे। दुसरा पदार्थ तो म्हणजे सुंठ, आलं असते का नाही आलं, ही आलं जेव्हा वाळतं या त्याची बनती सुंठ, अशी सुंठ पावडर खिसून त्याचा सुद्धा 1 चमचा घ्यायचा बरं का बारका। हा, आता हे 2 पदार्थ झाले। आता ह्याच्या तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे तिळाचं तेल। ही तिळाचं तेल 1-3-4-5 चमचे घ्यायचं। हा, जास्त कमी घेतलं तर चालतं या, घेतलं आणि हे चांगलं तापायला ठेवायचं, कोमट करायचं, थोडासा धूर निघायला लागला की बंद करायचं। आता आपलं जे मिश्रण होतं का नाही सुंठ पावडर आणि त्या जायफळाचं, त्याच्यामध्ये हे तिळाचं तेल टाकायचं आणि चांगलं मिक्स करायचं। 10 मिनटं हे मिश्रण तसंच ठेवायचं बरं का, म्हणजे काय होतं या, ह्या तिळाच्या तेलामध्ये जे आपण 2 पावडरी टाकल्या ह्या दोन्ही पावडरीचे सगळे औषधी गुणधर्म उतरतात। लई घाई करायची नाही, 10 मिनटं होऊन द्यायचं। 10 मिनटांनी ही तेल पुन्हा एकदा थोडं कोमट करायचं आणि आता आपली जी पट्टी आहे का नाही पट्टी सुती कपड्याची, ही पातळ घ्यायची बरं का, लई जाड घेशील तर तेल कमी पडतं या, तवा थोडी पातळ पट्टी घ्यायची आणि त्याच्यामध्ये बुडवायची। हा, चांगली ही बुडू घ्यायची आणि आता आपल्याला ही पट्टी लावायची आपल्या गुडघ्यावर। हे कधी करायचं माहिती का, रात्रीला झोपताना तुमचं सगळं आवरलं, झोपायच्या आधी हे उपाय करायचा, अशी गुंडाळायची। आता होणार काय, आपल्या हातरुणाला पांघरुणाला ही तेल लागत असतं या, तवा ह्याच्यावर ही अशी 1 प्लॅस्टिकची पिशवी लावायची, खालून वरून रबर गुंडाळायचं, बिनधास झोपी जायचं। किती दिवस करणार, आज करा उद्या करा परवा दिवशी करा, 3 दिवस करायचं बरं का रात्रीला। 3 दिवसानंतर गुडघा ठणठणीत होणार, गुडघेदुखी बंद गायब, पण आता थांबायचं नाही, सलग 7-8 दिवस 10-15 दिवस हे उपाय करा, पुन्हा वर्षभर गुडघे एकदम टनाटन मजबूत। करून तर बघा की राव तवर, राम राम।